गाडी काका, आजच्या गावात इथे एकदम डेंजर चालणं दिसतात ना. मुंबईच्या आईला बघावं तिथं धूरच दिसतो आकाशात. काय दिघया, मुंबईतले सगळे मिलवाले मेले ना तेव्हा त्यांना जाळा, त्यांचा झाला धूर, आणि तू धूर भूत होऊन बसलाय मुंबईवर. माझा बापूस, तुझा आजा, हाल हाल होऊन मेले. या मिल मालकांनी, युनियनवाल्यांनी, सरकारनी पार दिघ्या. आपण ना मुंबईला जाऊयाच नको, इथेच राहूया. मग भाईगिरी काय कोकणात बसून करणार? ए बाई साहेब, मरायचा बापशी सारखा है? गफलत मध्ये मेला तो. आपण एकदम डेंजर भाई होणार. गप मेल्या, आज भय असती ना तर चांबडी सोलली असती तुझी हे ऐकल्यानंतर. लय आठवण येत असेल नाही तिची? नाही, रोज भेटतो मी तिला. काय वाय बोल नको. आई शपथ, विचार आला. अरे बापी काका, लय घाबरतो मला. जेव्हा बघावं तेव्हा बाईशी काय बोलतो, स्वतःच्या बापाशी काय बोलतो. बघ मालू, म्हणलं होतं तुला कोणतरी करणी केली ह्यांच्या घरावर म्हणून. ए बाबे काका, करणीला मी याच्यावर मारतो. शेवटचा चाळके राहिलायच. हे बघ, उद्याच्या ला अमावस्या आहे. मी गुरुवा बरोबर बोललोय, स्मशानात तुझ्या पूजा बांधू, म्हणजे तुमच्यावरची करणी ना नष्ट होऊन जाईन. करणी बाबे काका, करणी नाही तर काय? हा म्हणता किती माणसं गेली घरातली? तुझा बापूस गेला, बयो गेली, चुलता गेला, चुलात भाऊ गेला, शिर्या गेला, सुप्रिया गेली, करणी नाही तर काय? मग एक खबर देऊ बाबे काका. बोल. माझ्या बापाची खबर ना त्या गावड्यानेच दिलेली, माहितीये का? वय ना, मला कुणकुण होतीच. अजून एक सॉलिड खबर देऊ. बोल. बैला पण त्या कुत्र्या गावडेनीच मारलेला. काय बोलतो? खर तेच भक्त्या बोलला मला सावताच्या तोंडानी. बर झालं चहा आईला त्याचा कोणीतरी मर्डर केला. कोणीतरी काय, मीच केला. चल काहीतरी बोल नको. बैची शपथ, अशा चिंद्या केल्या पोटाच्या चाकू मारून मारून. माझ्या बापाचा बटन चाकू होता आणि यांनी तर तीनदा कोयचा घातला होता माने, डायरेक्ट मानच कापली. असा तडफडत तडफडत कुत्र्यासारखा मेला तो. काय बोलतोयस? हा मी चुलता माझा महादेव लय छळला रे मला बाबी काका. बघाव ते उठ सूट कुत्र्यासारखा मारायचा. ती काकी पण, तो अक्षू पण. अक्षु आणि काकाला पण आम्हीच मारला बटन चाकूनी. असा गचकन घातला आणि गरकन फिरवला डायरेक्ट कोथळाच बाहेर. आणि ते दोघे शिर्या आणि सुप्रिया, भाडेपावती स्वतःच्या नावावर करायची होती त्या दोघांना. चड्डी काढून मारला त्यांना गुप्ताच्या घरात. मांजानी कापला मांजानी. मांजा पण आम्हीच बनवला होता, है ना? ट्यूबलाइट ची कास टाकली होती अशी धार येते एकदम, माहिती का? आणि तो बेवडा गुप्ता तर आहे ना असा डुकरा सारखा रडत होता ना मारताना, माहितीये का? त्याचं पोट फाडलं ना आम्ही, होय ना? आणि त्या काकेला पण सोडलं नाही आम्ही बाबे काका. तिला येड लावून ठेवलं होतं, येड चट लावली होती चट. बघाव तेव्हा तापलेली असायची चंटाल. मी इकडे येत होतो ना, लय रडली रे लय. बोलली माहिती का? बरोबर आहे ना, मी नसताना भूक कोण भागवणार तिची रोजची? मर म्हणलं कुत्री तिथंच. अशा चिंद्या केल्या पोटाच्या चाकू मारून मारून. माझ्या बापाचा बटन चाकू होता आणि यांनी तर तीनदा कोयचा घातला होता माने, डायरेक्ट मानच कापली. असं तडफडत तडफडत कुत्र्यासारखा मेला तो. अक्षु आणि काकाला पण आम्हीच मारला बटन चाकूनी. असा गचकन घातला आणि गरकन फिरवला डायरेक्ट कोथळाच बाहेर.
मस्त झालंय. भाभे काका तू खात नाही? भूक नाही. आईला तरी भरवा. पोट खराब आहे तिचं. मग आधीच सांगायचं ना, वाढलंच नसतं. उगाच नासाडी अन्नाची. नासाडी कशाला, मी खातो ना. दे भाभे काका. एक दिवस उपाशी राहिले काय मरत नाही. चल, भूक लागली. चल, भूक लागली. चल. काल रात्री लय मध्ये आली. काय रे या बाबी, मरायची वया तरी होती का यांची? जे झाला ते बरा झाला. जनावर झाली होती त्यांची, त्यांका मारूकच वया होता. ए गप्रव, गप्रव गो. Thank you.